महाकृषी ज्ञान या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आजचे म्हणजेच दिनांक 8 जुलै 2021चे डाळिंब बाजारभाव या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर आपण चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून दररोजच्या बाजारभाव अपडेट आपल्याला लवकर मिळतील आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चला तर पाहूयात आजचे डाळिंब बाजारभाव. हे बाजारभाव प्रति क्विंटलचे आहेत. जिल्हा औरंगाबाद. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 3250 रुपये. चंद्रपूर गंजवड. किमान दर 3000 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये. मुंबई फ्रूट मार्केट. किमान दर 3000 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. पिंपळगाव बसवंत. किमान दर 250 रुपये, कमाल दर 6250 रुपये, सर्वसाधारण दर 4800 रुपये. पंढरपूर. किमान दर 500 रुपये, कमाल दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. जुन्नर आळेफाटा. किमान दर 4500 रुपये, कमाल दर 17500 रुपये, सर्वसाधारण दर 9000 रुपये. संगमनेर. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 6250 रुपये, सर्वसाधारण दर 3625 रुपये. कोपरगाव. किमान दर 500 रुपये, कमाल दर 10000 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये. राहता. किमान दर 250 रुपये, कमाल दर 12000 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये. जळगाव. किमान दर 3000 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये. सोलापूर. किमान दर 600 रुपये, कमाल दर 13000 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. नाशिक. किमान दर 300 रुपये, कमाल दर 8500 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे डाळिंब बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.